नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। पितृपक्ष सुरू आहे। पितृपक्षात कोकणामध्ये एक खास पारंपरिक पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे तवसाचे वडे। ते आपण आज बनवणार आहोत। तवस म्हणजे मोठी गावठी काकडी। ही आपण संपूर्ण वापरणार नाही आहोत, यातलीच थोडी आपण वापरणार आहोत। ती मी पुढे तुम्हाला सांगेनच, पण याआधी आपण तवसाचे वडे बनवण्यासाठी संपूर्ण साहित्य बघून घेऊया। तवसाचे वडे बनवण्यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य बघून घेऊया। इथे मी अर्धी काकडी कट करून घेतलेली आहे, 2 वाट्या तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा वेलची जायफळची पूड आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। सर्वात अगोदर आपण काकडी किसून घेणार आहोत। त्यासाठी आपल्याला हा जो मागचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि काकडीचे असे उभे लांब भाग करून घ्यायचे आहेत। हे बघा, आतलं हे जे बी आहे ते आपल्याला एका चमच्याने काढून घ्यायचं आहे, कारण का वडे तुटू शकतात, त्यासाठी आपल्याला हे आतलं जे बी आहे ते काढून घ्यायचं आहे। तर संपूर्ण बी मी यातलं काढून घेते। आतलं संपूर्ण बी मी काढून घेतलेला आहे। आता आणखीन याचे 2 भाग करून घेऊया। हे बघा, या प्रकारे। आता आपण हे किसणीवरती किसून घेऊया। इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक किसणी ठेवून घेतलेली आहे। त्यावरतीच आपल्याला हे असं किसून घ्यायचं आहे। वरचं साल काढलं ना तर जास्त चांगली आपल्याला काकडी किसता येणार नाही, त्यामुळे आपल्याला हे वरचं साल असंच ठेवून घ्यायचं आहे आणि ही काकडी मस्तपैकी अशी किसून घ्यायची आहे। तर याच प्रकारे मी सर्व काकडी किसून घेते। इथे मी एक फोड किसून घेतलेली आहे। हे बघा, आतला पूर्ण गर आपण हा किसून घेतलेला आहे आणि याचं वरचं साल फक्त राहिलेला आहे। हे आता आपण बाजूला ठेवून घेऊया आणि उर्वरित सुद्धा याच प्रकारे किसून घेऊया। सर्व काकडी इथे आपली किसून तयार आहे। आता आपण ही पिळून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे एका वाटीने आपण ती मोजून सुद्धा घेणार आहोत। तर सर्व काकडीतलं पाणी मी याच प्रकारे पिळून घेते। हे बघा, 1 वाटी, आणि ही दुसरी वाटी, एकूण 2 वाट्या किस आपण इथे घेतलेला आहे। आणि उरलेलं जे काकडीचं पाणी आहे ते सुद्धा मोजून घेऊया। अर्धापेक्षा थोडंसं जास्त यामध्ये पाणी आहे। गॅसवरती एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेले आहे। त्यामध्ये मी 1 वाटी पाणी, त्याचबरोबर आपण जे काकडीचं पाणी काढून घेतलं होतं, पाऊण वाटी हे पाणी आहे। तर हे आता आपण उकळवून घेणार आहोत। यामध्येच आपण किसून घेतलेली काकडी सुद्धा टाकून घेणार आहोत। तर संपूर्ण काकडीचा किस यामध्ये मी काढून घेतलेला आहे। यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेला गूळ 1 वाटी हा सुद्धा टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ मिक्स करून घेऊया। आता आपल्याला ही काकडी ह्या गूळ आणि पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून आपले वडे अजिबात फुटणार नाही। त्यासाठी आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे की काकडी आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे। आता मी यावरती झाकण ठेवून घेते आणि मीडियम गॅसवरती काकडी पूर्णपणे शिजवून घेते। झाकण उघडून बघूया। हे बघा, काकडीतलं बऱ्यापैकी पाणी सुद्धा आटलेलं आहे। आणखीन आपल्याला थोडं यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे। तुम्हाला साहजिकच हा प्रश्न पडला असेल की जर का मला काकडीचा किस आणि काकडीचे पाणी एकत्रच शिजवायचे होते, तर मग मी काकडी पिळून काकडीचा किस व पाणी वेगवेगळे का करून घेतले। त्याचे कारण असे की ते केल्याने आपल्याला समजेल की काकडीचा किस व पाणी हे किती प्रमाणात आहे। या इथे प्रमाण म्हणून आपण वाटीचा अंदाज घेतलेला आहे। याच प्रमाणात आपल्याला तांदळाच्या पिठाचं प्रमाण सुद्धा घ्यायचं आहे। म्हणूनच 1.25 वाटी पाण्यात समप्रमाणात आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे। काकडीचा किस हा व्यवस्थित शिजलेला आहे। यामध्येच आता आपल्याला वेलची जायफळची पूड टाकून घ्यायची आहे आणि कलरसाठी हळद मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया। आणि हे मिश्रण आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचं आहे।
इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण पीठ काढून घेऊया। 1 वाटी आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दुसऱ्या वाटीतला आपण पाऊण वाटी इतकं पीठ सुद्धा काढून घेऊया। हे बघा, आणि आपण यामध्ये अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे। गव्हाच्या पिठाने याला छान मऊसूतपणा येतो, त्यासाठी आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे। हाताने आपण दोन्ही पीठ एकजीव करून घेऊया। आणि आपण जे काकडीचा किस शिजवून घेतलेला आहे तो यामध्ये काढून घेऊया। काकडीचं मिश्रण हे गरम आहे, त्यामुळे आपण चमच्यानेच या पिठामध्ये एकजीव करून घेऊया। व्यवस्थित आपल्याला हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे। हाताने आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। हे बघा, या प्रकारे आपल्याला हे पीठ एकजीव असं मस्त करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे। जर का तुम्हाला पीठ थोडंसं ड्राय वाटत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिंपडा मारून हे पीठ मळून घेऊ शकता। काकडी आहे त्यामुळे काकडीला पाणी सुटतं, त्यामुळे जास्तीचं पाणी टाकायची गरज लागत नाही। जर का तुमचं मिश्रण थोडंसं पातळसर झालेलं असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 चमचे तांदळाचं पीठ वापरून हे पीठ असं घट्टसर मळून घेऊ शकता। हे बघा, हे पीठ आता आपण मस्तपैकी मळून घेऊया। इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। हे बघा, एवढं घट्टसर आहे। आता आपण हे झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। 5 मिनिट झालेले आहेत। आपलं पीठ छान मुरलेलं आहे। तेलाचा हात घेणार आहोत आणि हे पीठ आपण मिनिटभर मळून घेणार आहोत। हे बघा, आता आपल्याला जेवढ्या आकाराचे वडे करायचे आहेत तेवढ्या आकाराचा आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे। हे बघा, या प्रकारे इथे मी एक केळीच्या पानाचा तुकडा घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल लावून घेते आणि जो पिठाचा गोळा घेतलेला आहे तो यावरती ठेवून घेतलेला आहे आणि हाताने आपल्याला हा असा थापून घ्यायचा आहे। वडे थापत असतानाच आपल्याला तेल सुद्धा एका बाजूला गरम करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे। वडा तर इथे आपला करून झालेला आहे। मध्यभागी आपल्याला एक होल करून घ्यायचा आहे। हे बघा, या प्रकारे गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेला आहे। अलगद हाताने आपण वडा तेलामध्ये सोडून घेऊया आणि जोपर्यंत तो स्वतःहून वरती येत नाही तोपर्यंत अजिबात आपल्याला चमचा लावायचा नाहीये। तुम्ही बघू शकता, वडा फुगून मस्तपैकी वरती आलेला आहे। जोपर्यंत एक बाजू व्यवस्थित खरपूस तळून होत नाही तोपर्यंत आपल्याला उलटायचं नाहीये। आता आपण उलटून दुसरी बाजू सुद्धा तळून घेऊया। जास्त उलट पालट केलं ना तर वडा तेलकट होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला फक्त 2 वेळेसच हे असं उलटून घ्यायचं आहे। आता आपण हा वडा एका प्लेटमध्ये काढून घेऊया। दुसरा वडा सुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि हा सुद्धा तळून घेऊया आणि याच प्रकारे उर्वरित पिठाचे सुद्धा वडे आपण तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले काकडीचे किंवा तवसाचे वडे बनून तयार झालेले आहेत। पितृपक्षात कोकणात पारंपरिक पद्धतीने तवसाचे वडे करण्याची प्रथा आहे। तवस म्हणजे लांब मोठी गावठी काकडी। तवसाचे वडे 2 प्रकारे बनवले जातात, गोड आणि तिखट।
आज आपण गोड तवसाचे वडे कसे करायचे ते पाहिले। आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल व ती तुम्ही घरी नक्की ट्राय कराल याची मला खात्री आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका व बाजूला दिलेली बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।